तर जुहूतील तपास बारवर मुंबई पालिकेची बुलडोझर कारवाई सुरू आहे. बार मधील अतिरिक्त अवैध बांधकामावर पालिकेची ही कारवाई सुरू आहे. अपघातापूर्वी मिहीर शहा तपास बार मध्ये गेल्याची माहिती आहे. दरम्यान अपघातावेळी मीच गाडी चालवत होतो. मिहीरने पोलिसांकडे ही कबुली दिली आहे. थोड्याच वेळात आरोपी मिहीरला शिवडी कोर्टात हजर केलं जाणार आहे. तर महत्वाची अपडेट या प्रकरणात आपण पाहतोय. एकीकडे जुहूतील तपास बारवर बुलडोझर कारवाई चालू आहे. तर बुलडोझर कारवाई संदर्भातील ही अपडेट. राज्य उत्पादन शुल्क विभागानं मंगळवारी जुहूतील तपास बारचा परवाना रद्द केला. तपास बारचा परिसर सील करण्यात आला. 19 जुलै रोजी उपनगर जिल्हाधिकाऱ्यांसमोर सुनावणी झाली होणार आहे. परवानगी नसलेल्या भागात मद्यपान विक्री केल्यानं कारवाई. मिहीर शहाचं वय 25 वर्ष नसतानाही त्याला हार्ड ड्रिंक दिलं होतं. विस्की, राम, वोडका यासारखे मद्य 25 वर्षापेक्षा अधिक वय असलेल्यांनाच देता येऊ शकतात. मुंबई पालिकेकडून तपास बारवर तोडक कारवाई सुरू आहे.